मी गाढ झोपेत होतो. अचानक दरवाजावर जोरात ठकठकचा आवाज ऐकू आला. गाढ झोपेत असल्यामुळे काही क्षणांसाठी मला समजलेच नाही की काय चालले आहे. मला जाणीव झाली की कोणीतरी दरवाजा ठोठावत आहे आणि माझ्या मनात विचार आला की इतक्या रात्री नक्की कोण आले असेल, कारण बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. मी घड्याळाकडे पाहिले तेव्हा रात्रीचे 2 वाजले होते. मी घाबरत अंथरुणातून उठलो. माझ्या मनात निरनिराळे प्रश्न निर्माण होत होते, कारण माझा बंगला शहरापासून खूप दूर एका डोंगराळ आणि निर्मनुष्य भागात होता. तिथे माझी कोणाशीही विशेष ओळख नव्हती. काहीच क्षणात मी दरवाजाजवळ पोहोचलो. मी दरवाजाच्या लहान काचेतून बाहेर पाहिले आणि तेव्हाच आकाशात जोरदार वीज चमकली. त्या क्षणभरच्या प्रकाशात मला बाहेर एक तरुणी उभी असलेली दिसली आणि मी हैराण झालो. तेव्हा पुन्हा एकदा ठकठकचा आवाज आला. बाहेरून कोणीतरी अत्यंत हतबल होऊन मला हाक मारत होते. मी घाबरत दोन्ही हातांनी दरवाजा उघडून बाहेर आलो आणि समोरचे दृश्य पाहून स्तब्ध झालो. माझ्यासमोर अंदाजे 25 ते 26 वर्षांची एक अत्यंत सुंदर तरुणी उभी होती. ती पूर्णपणे पावसात भिजली होती. तिच्या केसांतून सतत पाणी पाझरत होते आणि तिच्या डोळ्यातून अश्रूंची धार वाहत होती. मी घाबरत विचारले, "काय झाले? तुम्हाला कोणाची मदत हवी आहे?" रडतरडत थरथरत्या आवाजात ती फक्त एवढेच म्हणाली, "प्लीज माझ्या बाबांना वाचवा." एवढे सांगून तिने अंधाराच्या दिशेने इशारा केला. माझा हात घट्ट पकडला आणि मला मुसळधार पावसात त्या दिशेने ओढत नेऊ लागली. मी सुद्धा तिच्यासोबत पळू लागलो. जसेजसे आम्ही पुढे जात होतो, अंधार आणखीच गर्द होत चालला होता आणि पाऊसही सतत वाढत होता. काही अंतरावर जाऊन माझ्या घराजवळील खोल दरीच्या काठावर पोहोचताच समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच निसटली. एका कारचा भयानक अपघात झाला होता. कार एका मोठ्या झाडाला धडकून तिरपी अडकली होती. कारचा पुढचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला होता आणि इंजिनमधून धूर निघत होता. चहूबाजूला फक्त अंधार, पाऊस आणि भीतीदायक शांतता होती. कारच्या आत साधारण 50 ते 55 वर्षांची एक व्यक्ती बेशुद्ध पडली होती. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. मी एक क्षणही उशीर केला नाही. मी आणि ती तरुणी मिळून कसाबसा कारचा दरवाजा उघडण्यात यशस्वी झालो आणि तिच्या वडिलांना बाहेर काढले. ते बेशुद्ध होते, पण त्यांचा श्वास चालू होता. मी लगेच मोबाईलवरून ॲम्ब्युलन्सला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण मुसळधार पावसामुळे नेटवर्क अजिबात नव्हते. एकही कॉल लागत नव्हता. शेवटी माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरला नाही. मी त्या व्यक्तीला माझ्या खांद्यावर उचलले आणि तरुणीला म्हणालो, "चला, आधी माझ्या घरी चलूया." आम्ही तिघेही पावसात पूर्णपणे भिजत माझ्या घरी पोहोचलो. मी खूप थकलो होतो, पण वेळ वाया घालवणे योग्य नव्हते. मी लगेच माझी कार काढली. तरुणीने तिच्या वडिलांना आधार देऊन कारमध्ये बसवले आणि मी वेगाने, पावसाच्या दरम्यान पूर्ण वेगाने रुग्णालयाकडे निघालो. रात्र अद्याप गाढ होती. ती तरुणी सतत रडत होती आणि कारच्या काचेमध्ये तिच्या डोळ्यांतील भीती स्पष्ट दिसत होती. काही वेळातच आम्ही रुग्णालयात पोहोचलो. डॉक्टरांनी लगेच तिच्या वडिलांना उपचारासाठी आत नेले. मी आणि ती तरुणी बाहेर उभे होतो. तिचे अश्रू थांबण्याचे नाव घेत नव्हते. सुमारे अर्ध्या तासानंतर डॉक्टर बाहेर आले. ती तरुणी धावत त्यांच्याकडे गेली. डॉक्टर हसत म्हणाले, "बरं झालं तुम्ही रुग्णाला वेळेत रुग्णालयात आणलंत. जर 10 ते 15 मिनिटांचाही आणखी उशीर झाला असता तर परिस्थिती खूप गंभीर झाली असती. आता काळजीचे कोणतेही कारण नाही. थोड्याच वेळात त्यांना होश येईल. घाबरू नका." डॉक्टरांचे हे बोलणे ऐकताच तरुणीच्या चेहऱ्यावर सुटकेचा श्वास दिसून आला. तिने हात जोडून डॉक्टरांचे मनापासून आभार मानले.
डॉक्टर तिथून निघून गेले तेव्हा ती तरुणी माझ्याकडे वळली. तिच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू भरले आणि अचानक ती माझ्या पायाजवळ बसून मोठ्याने रडू लागली. ती माझे पाय धरू लागली, पण मी लगेच तिला आधार देऊन उभे केले. तिने हुंदके देत रडत मला म्हटले, जर त्या रात्री तुम्ही वेळेत आले नसते तर माझे बाबा मला नेहमीसाठी सोडून गेले असते. एवढे बोलून ती पुन्हा एकदा ओसांडून रडू लागली. मी तिला प्रेमाने समजावत म्हणले, अशा गोष्टी बोलू नका. मी तर फक्त एक माणूस म्हणून माझे कर्तव्य पार पाडले आहे. हिम्मत ठेवा. तुमच्या बाबांना आता काहीही होणार नाही. तिच्या डोळ्यात अद्यापही अश्रू होते, पण त्या अश्रूंमध्ये आता विश्वासाची एक हलकीशी किरण दिसून येत होती. काही वेळानंतर मी तिला विचारले, तुझे नाव काय आहे? आणि इतक्या रात्री तुम्ही दोघे कुठून येत होता? ती मंद आवाजात म्हणाली, माझे नाव वैशाली आहे. मग तिने पुढे सांगितले, मी आणि बाबा एका लग्नाला गेलो होतो. लग्न संध्याकाळी असल्यामुळे निघायला उशीर झाला. तेव्हाच अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. त्या वळणावर कदाचित पापांना हलकीशी डुलकी लागली होती. याच कारणामुळे कारचा टायर सुटला आणि ती थेट जाऊन झाडाला धडकली. हे सांगता सांगता तिचे डोळे पुन्हा पाण्याने भरून आले. तिने पुढे सांगितले, आम्ही याच शहरात राहतो. माझी आई वारली आहे काही वर्षांपूर्वीच. तिचे हे बोलणे ऐकून मला खूप वाईट वाटले. काही क्षण आमच्यामध्ये शांतता पसरली. मग तिने हसण्याचा प्रयत्न करत मला विचारले, तुमचे नाव काय आहे? मी हसून उत्तर दिले, माझे नाव समीर आहे. मी एका कंपनीत नोकरी करतो. तेव्हाच एक नर्स बाहेर आली आणि म्हणाली, तुम्हाला वडिलांना होश आला आहे. आता तुम्ही त्यांना भेटू शकता. हे ऐकताच मी आणि वैशाली ताबडतोब आत गेलो. तिच्या वडिलांना होश आला होता. त्यांच्या डोक्याला दुखापत झाली होती आणि पायाला हलका फ्रॅक्चर होता, पण डॉक्टरांनी सांगितले की आता धोक्याची कोणतीही बातमी नाही. माझं तिथून निघणं गरजेचं होतं, पण त्यावेळी वैशाली आणि तिच्या वडिलांजवळ कोणीही आपला माणूस हजर नव्हते. बाहेरही सतत पाऊस पडत होता, म्हणून मी तिथेच थांबण्याचा निर्णय घेतला. सकाळपर्यंत तिच्या वडिलांची प्रकृती आधीपेक्षा बऱ्यापैकी सुधारली होती. मी वैशालीला म्हणालो, आता मी निघतो. तुम्ही स्वतःची आणि बाबांची काळजी घ्या. तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले. तिने मनापासून माझे आभार मानले, पण मला माहीत नाही का माझाही तिथून जाण्याचा मुळीच जीव होत नव्हता. मी डॉक्टरांना भेटलो, उपचाराच्या खर्चासाठी काही पैसे त्यांच्याकडे सुपूर्द केले आणि मग घरी परतलो. घरी जाऊन तयार होऊन मी ऑफिसला तर पोहोचलो, पण पूर्ण दिवस माझे कामात अजिबात मन लागले नाही. वारंवार वैशालीचा भोळा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर येत होता. शेवटी दुपारच्या सुमारास मी ऑफिसमधून बाहेर पडून पुन्हा रुग्णालयात पोहोचलो. वैशाली तिच्या वडिलांच्या शेजारी बसली होती. मला पाहताच ती पटकन उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दोन्ही स्पष्ट दिसत होते. मी माझ्यासोबत काही फळे घेऊन आलो होतो. मी ती तिच्या हातात देत म्हणलो, हे बाबांना खाऊ घाला. त्यानंतर मी तिच्या वडिलांकडे गेलो आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. त्यांनी हळूच म्हटले, साहेब. मी लगेच हसून म्हणलो, मला साहेब म्हणू नका. माझे नाव समीर आहे. त्यांनी हलकेच स्मितहास्य केले आणि म्हणाले, समीर बेटा, आज मी फक्त तुझ्यामुळे हे जग पुन्हा पाहू शकत आहे. जर त्या रात्री तू वेळेत आला नसतास, तर माझी मुलगी कायमची एकटीच राहिली असती. तुझे उपकार मी आयुष्यभर फेडू शकणार नाही. एवढे बोलत त्यांनी प्रेमाने माझ्या खांद्यावर हात ठेवला. त्याच वेळी माझी नजर वैशालीवर पडली. ती मुकपणे मोठ्या प्रेमाने माझ्याकडे पाहत होती. तिचा मोठा डोळे, भोळा चेहरा आणि चेहऱ्यावर झळकणारी कृतज्ञता नकळतपणे मला तिच्याकडे आकर्षित करत होती.
पुढील 2 दिवस मी रोज त्यांना भेटण्यासाठी रुग्णालयात जात राहिलो. 3ऱ्या दिवसात डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज दिला. त्यांची कार अपघातात पूर्णपणे खराब झाली होती, त्यामुळे मीच माझ्या कारने वैशाली आणि तिच्या वडिलांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी गेलो. काही वेळातच आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो. त्यांचे घर खूप मोठे नव्हते, पण अतिशय स्वच्छ आणि सुंदर होते, अगदी एका छोट्या बंगल्यासारखे. मी आणि वैशालीने मिळून त्यांच्या वडिलांना आधार देत घराच्या आत नेले. मी परत निघणारच होतो की वैशाली हसून म्हणाली, "थांबा ना, चहा पिऊन जा." तिच्या या आग्रहाला मी नकार देऊ शकलो नाही. काहीच मिनिटात ती गरमागरम आणि खमंग चहा बनवून घेऊन आली. मी आणि तिचे वडील आरामात चहा पीत होतो, तर वैशाली दाराजवळ उभी राहून शांतपणे माझ्याकडे पाहत होती. तिच्या त्या नजरेमध्ये फक्त कृतज्ञता नव्हती, तर एक बोललेला जिव्हाळा आणि माझ्याबद्दलचा अफाट आदरही स्पष्ट दिसत होता, ज्याकडे मीही दुर्लक्ष करू शकत नव्हतो माहीत नाही का, पण माझे मन वारंवार तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहत राहावेसे वाटत होते. तिचा भोळा आणि सुंदर चेहरा आधीपेक्षाही जास्त फुलून आला होता. जेव्हा माझा चहा संपला आणि मी तिथून निघण्यासाठी उठलो, तेव्हा ती मला खालीपर्यंत सोडायला आली. जाता जाता ती थोडी लाजत म्हणाली, "मला तुमचा मोबाईल नंबर मिळू शकेल का?" माझ्या आयुष्यात असे पहिल्यांदाच घडले होते की कोणत्याही मुलीने स्वतःहून माझा नंबर मागितला होता. मी हलकेच हसलो आणि माझा मोबाईल नंबर तिला दिला. त्यानंतर मी माझ्या घरी परतलो. साधारण अर्ध्या तासानंतर माझ्या मोबाईलवर एक मेसेज आला, "हाय, मी वैशाली." मी सुद्धा हसून उत्तर दिले, "हाय." बस, त्याच दिवसापासून आमच्या गप्पांचा सिलसिला सुरू झाला. कधी सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज यायचा, कधी दुपारी जेवण केलंस का, तर कधी संध्याकाळी काय करताय, अशा छोट्या छोट्या संवादांनी हळूहळू आमच्यामधील अंतर कमी केले. आमची ओळख मैत्रीमध्ये बदलू लागली आणि प्रत्येक दिवशी आम्ही एकमेकांच्या अधिक जवळ येत गेलो. एक दिवस मी ऑफिसमध्ये माझ्या कामात व्यस्त असताना अचानक तिचा फोन आला. काही क्षणांसाठी मी विचारात पडलो की फोन उचलू की नाही, पण शेवटी मी कॉल रिसीव्ह केला. पलीकडून तिचा गोड आणि नाजूक आवाज ऐकू आला, "कसे आहात? जेवण केलंस का? काय करताय?" तिच्या साध्यासोप्या गोष्टींमध्येही एक वेगळाच जिव्हाळा जाणवत होता. हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले. सकाळी गुड मॉर्निंग, दुपारी लंच केला का, आणि रात्री स्वतःची काळजी घ्या, असे संदेश आता आमच्या रोजच्या जगण्याचा एक भाग बनले होते. आता आमच्या मनात एकमेकांबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली होती. आम्हाला स्वतःलाच समजले नाही, पण आमच्यापैकी कोणीही आपल्या प्रेमाची कबुली देण्याचे धाडस करू शकत नव्हते. खरे सांगायचे तर वैशाली मला खूप आवडू लागली होती, पण मला भीती वाटली की जर मी माझ्या मनातील भावना बोलून दाखवल्या आणि तिने नकार दिला, तर कदाचित आमची सुंदर मैत्रीही तुटून जाईल. त्यामुळे मी माझ्या भावना मनातच दाबून बसलो होतो. एक दिवस मी तिला सहजच मेसेज पाठवला, "आज भेटून खूप दिवस झाले, आपली भेट झालेली नाही." साधारण 2 महिने उलटून गेले होते. काही वेळातच तिचे उत्तर आले, "हो नक्कीच." मी तिला माझ्या ऑफिसजवळच्या एका चांगल्या कॅफेमध्ये बोलावले. ठरवलेल्या वेळेच्या आधीच मी तिथे पोहोचलो आणि एक टेबल बुक करून तिची वाट पाहू लागलो. माझी नजर वारंवार दरवाजाकडे जात होती, तेव्हा काही वेळानंतर दरवाजातून एक अतिशय सुंदर मुलगी आत येताना दिसली. ती वैशालीच होती. तिने खूपच सुंदर ड्रेस परिधान केला होता. तिला पाहून असे वाटत होते जणू एखादी अप्सरा आकाशातून उतरून धरतीवर आली असावी. कॅफेच्या थंड हवेत तिचे मोकळे केस हलकेच लहरात होते आणि तिची नजर मला शोधत होती. अचानक तिची नजर माझ्यावर पडली. आमचे डोळे भिडले आणि ती हलक्या स्मितहास्यासह माझ्याकडे पुढे आली.
ती येऊन माझ्या समोरील खुर्चीवर बसली, पण मी तर नुसता तिच्याकडे पाहतच राहिलो होतो. तिच्या सौंदर्याने जणू मला पूर्णपणे आपल्याकडे आकर्षित करून घेतले होते. ती हसून म्हणाली, "काय झाले? असे का पाहत आहात?" तिचा आवाज ऐकून मी माझ्या विचारांतून बाहेर आलो. मी वेटरला 2 कोल्ड कॉफी आणि एक पिझ्झा आणण्याची ऑर्डर दिली. थोड्याच वेळात कोल्ड कॉफी आली. पिझ्झा यायला वेळ होता, त्यामुळे आम्ही दोघे कॉफी पिता पिता गप्पा मारू लागलो. कधी ती माझ्याकडे पाहायची तर कधी मी तिच्याकडे. ती हसून म्हणाली, "आज अचानक भेटायला का बोलावलंस?" मी हसून उत्तर दिले, "फक्त तुला पाहावंसं आणि तुझ्याशी बोलावंसं वाटत होतं." थोड्या वेळानंतर पिझ्झाही आला. आम्ही दोघे गप्पा मारत पिझ्झा खाऊ लागलो. तिच्या चेहऱ्यावरचे गोड हसू आणि तिच्या डोळ्यांतील भोळी चमक माझे मन जिंकत होती. मी तिच्या वडिलांच्या प्रकृतीबद्दल विचारले. ती म्हणाली, "आता सर्व काही ठीक आहे. हे फक्त तुझ्यामुळेच शक्य झाले आहे." एवढे बोलताच तिचे डोळे पुन्हा पाणावले. तिच्या डोळ्यांतील अश्रू मला पाहावले नाहीत. मी नकळतच माझा हात पुढे केला. तिचा कोमल हात माझ्या हातात घेतला आणि म्हणालो, "वैशाली, आता अशा प्रकारे त्रास करून घेऊ नकोस. सर्व काही ठीक झाले आहे." ती माझ्याकडे पाहू लागली आणि तिच्या डोळ्यातून पुन्हा 2 अश्रू तिच्या गालावर ओघळले. माझ्याकडून राहवले नाही. मी अतिशय प्रेमाने तिच्या गालावर वाहणारे अश्रू माझ्या बोटांनी पुसून टाकले. हे पाहताच ती माझ्या डोळ्यात पाहू लागली. मी हळूच म्हटले, "वैशाली." ती काहीही बोलता माझ्याकडे पाहत राहिली. मी हसून म्हटले, "तुझ्या डोळ्यातले अश्रू मला अजिबात आवडत नाहीत." ती हळूच म्हणाली, "असे का?" मी तिचा हात आणखी घट्ट पकडत म्हणालो, "कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करू लागलो आहे. तू माझ्या मनात येऊन वस्ती केली आहेस." माझे हे बोलणे ऐकताच तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरळले. ती हसून म्हणाली, "तर मग काय तुम्ही आयुष्यभर माझी साथ देशील का? माझ्याशी लग्न करशील का?" असे वाटले जणू तिने माझ्या मनातील गोष्टच ओठांवर आणली होती. मी हसून तिचा हात माझ्या हातात घेतला आणि म्हणालो, "हो वैशाली, मी तुला आयुष्यभर एका फुलासारखा जपून ठेवीन. जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आली आहेस, माझे मन इतरत्र कुठेच लागत नाही. सतत तुझ्याशीच बोलावंसं वाटतं. नेहमी असंच वाटतं की तू माझ्यासोबत असावीस आणि आपण असेच एकत्र आपले आयुष्य घालवावे." आमच्या दोघांच्या डोळ्यातला आनंद स्पष्ट दिसत होता. आम्ही दोघे एकमेकांकडे पाहत राहिलो आणि वेळ कसा निघून गेला हे समजलेच नाही. त्या दिवसानंतर आमचा प्रेमसंबंध आणखी घट्ट होत गेला. आम्ही वारंवार भेटू लागलो, तासनतास फोनवर बोलू लागलो आणि एकमेकांशिवाय राहणे आम्हाला कठीण होऊ लागले. काही दिवसांनंतर मी वैशालीच्या घरी गेलो आणि तिच्या वडिलांकडे तिचा हात मागितला. त्यांनीही हसून आनंदाने आमचे नाते स्वीकारले. त्यानंतर काहीच दिवसांत कुटुंबियांच्या आणि जवळील लोकांच्या उपस्थितीत आमचा विवाह अगदी साधेपणाने पण आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. आज मी आणि वैशाली खूप आनंदाने आपले वैवाहिक जीवन जगत आहोत. मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, तुम्हाला काय वाटते? मी आणि वैशालीने घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच मन हेलावून टाकणाऱ्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.